नाही, आमची पूर्ण तयारी आहे. विदर्भात अधिवेशन होत आहे, 2-3 वर्ष अधिवेशन झालं नाही आहे, त्यामुळे जास्तीत जास्त चर्चा झाली पाहिजे. विदर्भातल्या मराठवाड्यातल्या प्रश्नांना प्राधान्य मिळालं पाहिजे असा प्रयत्न या ठिकाणी असेल आणि सर्व प्रकारच्या चर्चेची तयारी आमची आहे. कर्नाटक तो तर आधीच सांगितलेलं आहे की त्यासंदर्भातला ठराव जो आहे तो मांडलाच जाणार, स्वतः मुख्यमंत्री मांडतो. आज जी महाविकासआघाडीची रॅली झाली की त्याचे काही व्हिडिओ व्हायरल झाले की पैसे नाही. आता तर जे व्हिडिओ बाहेर येत आहेत ते खरं म्हणजे मला असं वाटतं की अक्षरशः लाजीरवाणे अशा प्रकारचे आहेत. आलेल्या लोकांना आपण कशाला आलो आहे हे माहिती नाही आहे, काय कार्यक्रम आहे हे माहिती नाही आहे, कोणाच्या पक्षाचं आहे हे माहिती नाही आहे, पैसे वाटले जात आहेत आणि इतकं सगळं करून देखील संख्या ते जमवू शकले नाहीत. याचा अर्थ कुठेतरी जनतेला काय हवं आहे, जनतेच्या मनात काय आहे याचा ट्रॅक या पक्षांचा तुटलेला आहे. जनतेलाही माहिती आहे की राजकारणाकरता राजकारण करतायत आणि महापुरुषांच्या नावाने केलं जाणारं राजकारण हे जनतेला मंजूर नाही आहे, हेच यातनं लक्षात येतं. मुंबईमध्ये आमची ताकद आहे, आमच्याशिवाय मुंबई चालू शकत नाही, बुरखा फाटला गेला असेल. आता पाहिलं ना काय परिस्थिती झाली, नॅनो मोर्चा निघाला, त्यामुळे मुंबईत कोणाची ताकद आहे दिसलंय.